exercise 1.4 in unit set, and very important concept is the union of set and intersection of set. These two concepts is very important, and to clear all these concepts related to intersection set and union set. So first point for the union set, it is denoted by, it is denoted by union set kasha paddhati ne darshavtat. For example, two sets set A and B, tar tya vela apan union set kasa darshavu shakto. A is union to B. Je it is denoted by A union to B. Union set I. Intersection set, it is denoted by, it is denoted by दोन sets जर असतील, it is denoted by दोन sets जर असतील तर ते आपण कसं दर्शवू शकतो. Intersection set A आणि B set आहे. A is intersect to B. या दोघांमधला हा एक मायनर फरक आहे. त्यांना इंडिकेट वेगवेगळ्या साईनने केलं जातंय. इंडिकेशन तुम्हाला पाहिजे. इट इज डिनोटेड बाय ए इंटरसेक्ट टू बी एंड इट इज डिनोटेड बाय ए यूनियन टू बी. सो सेकंड इज द एग्जांपल हियर पॉइंट्स. ए इज यूनियन टू बी इज इक्वल टू, याचाच अर्थ इन कर्ली ब्रैकेट ऑल एक्स सच दैट एक्स इज अ एलिमेंट ऑफ द, कोणाचा एलिमेंट आहे ए. एक्स हा एचा एलिमेंट आहे. और एक्स इज अ एलिमेंट ऑफ बी आणि तो बीचा पण एलिमेंट असू शकतो. ए इज युनियन टू बी इज अ सेट ऑफ ऑल एक्स सच दॅट एक्स इज अ एलिमेंट ऑफ ए. तो एचे एलिमेंट आहेत, हे एचे एलिमेंट आहेत, ते बीचे एलिमेंट आहेत. और किंवा एचा जो एलिमेंट आहे किंवा X is an element of B. किंवा तो B चा पण एलिमेंट असू शकतो. मग इकडे इंटरसेक्शन सेट कशा पद्धतीने आहे. A is intersect to B is equal to all X such that X is an element of A. आणि इथं AND. AND म्हणजे आणि, तो कोणाचा एलिमेंट आहे? X is an element of B. या दोन्ही सेट मध्ये असणारा सगळ्यात मायनर, इथं AND म्हणजे आणि आणि आर म्हणजे किंवा. आर हा युनियन सेट मध्ये वापरला जातो. तो एकतर ए चा पण एलिमेंट आहे किंवा तो बी चा पण असेल. आणि इथे मात्र ए चा आहे आणि बी चा पण एलिमेंट, इतका मायनर दोघांमध्ये फरक आहे. तर अशा पद्धतीने हे युनियन सेट आहे आणि हा इंटरसेक्शन सेट आहे. मग एक्झाम्पल नंबर फर्स्ट, हे एक्झाम्पल आपण कसं सॉल्व करू शकतो, काय एक्झाम्पल दिले त्यांनी. A is a set of 1, 2, 3, 4, 5 and B is a set of 3, 5, 7, 9. याचाच अर्थ A union set, union कसा दर्शवतात, A is union to B is equal to in curly bracket. कुठले कुठले एलिमेंट्स आहेत, इथे 1 आहे, इथे 2 आहे, इथे 3 आहे, इथे 4 आहे, इथे 5 आहे, इथे 3 लिहिलेला आहे, 5 पण लिहिलेला आहे, इथे उरला 7 and 9. हा झाला युनियन सेट. युनियन सेट म्हणजे दोघांमध्ये एलिमेंट मिळून एकच तयार होतो. 1 राईट केला, 2 राईट केला, 3 राईट केला, 4 राईट केला, 5 राईट केला. दुसऱ्या बी सेट मध्ये 3 आपण ऑलरेडी राईट केलेला आहे, 5 पण राईट केलेला आहे, उरला 7 and 9. इज द आन्सर ऑफ युनियन सेट. याच्या वेन डायग्राम्स कशा करतात, पहिल्यांदा ए सेट रिप्रेझेंट करण्यासाठी एक वेन डायग्राम, काही दोघांमध्ये कॉमन आहेत म्हणून वेन डायग्राम ह्या पद्धतीने आहे. सेट ए आणि हा सेट घेऊ आपण बी. कोण कॉमन आहे ते शोधा. इथे 3 आहे, इथे पण 3 आहे, इथे 5 आहे, इथे पण 5 आहे. 3 आणि 5 दोघांमध्ये इथे मध्ये 3 आणि 5 मग उरला कोण, 1, 2 and 4. बी मध्ये कोण उरला, 3 and 5 उरला 7. Is the Venn diagram for this example. इतकं सोपं आहे. एक्झाम्पल नंबर 2, हे एक्झाम्पल आपण कसं सॉल्व करू शकतोय. ए इज अ सेट ऑफ 1, 3, 5, 7, 9, 11 अँड बी इज
is a set of 3, 6, 9 and 12. A, A is a union of B is equal to दो गांधी में उत्तर करा था. A is a 1, 3, त्यानंतर 5, बगा ये मतलब 1 ले रहा पहला, त्यानंतर 3 राइट के ले रहा है, त्यानंतर 5, त्यानंतर इकड़े 6, त्यानंतर इतिहा है 7, इतिहा है 9, इतिहा है 11, और इतिहा है 12. कोणकोणते अंक आहे ते डबल आहे 3, 3, 9 and 9. नो बघा 1, 3, 5 पुन्हा इथे 6, 7, 9, 11 आणि इकडचा 12. हा ह्या दोघांनी मिळून एक युनियन सेट तयार झालेला आहे. बघा आपण त्याचा वेन डायग्राम कुठले कुठले एलिमेंट आहे ते रिटर्न आले जे की 3 तो मध्ये आहे आणि त्यानंतर हे 9. इथे कोण उरले सेट ए आणि याला नाव देऊ सेट बी. इथे कोण उरले सेट ए मध्ये 1, 5, 7 and 11. बी मध्ये कोण उरले 6 and 12. हे झाले वेन डायग्राम. सो मला वाटते तुम्हाला युनियन सेट ही संकल्पना आहे ती कंप्लीट आलेली आहे. दोघांमध्ये एकतर तो ए मध्ये किंवा ऑर मध्ये किंवा किंवा तो बी मध्ये आणि दोघांनी मिळून एक तयार करायचा. इंटरसेक्शन सेट इज इंटरसेक्ट टू बी इज इक्वल टू इन कर्ली ब्रैकेट ऑल एक्स सच दैट एक्स इज एलिमेंट ऑफ ए. तो ए चा एलिमेंट आहे आणि बी चा पण तो एलिमेंट आहे. इतकं माहिती. एक्झाम्पल कसं सॉल्व करायचं ते बघू आपण. ए इज इंटरसेक्ट टू बी इज इक्वल टू बघा बरं कोणकोण आलेले ए आणि बी. तो ए मध्ये पण आहे आणि बी मध्ये पण आहे. युनियन म्हणजे दोघांनी मिळून आहे आणि इंटरसेक्शन मध्ये दोघांमध्ये असणार आहे. इथे 3 आहे, इथे 3 आहे, इथे 9 आहे, इथे 9 आहे. मग इंटरसेक्शन सेट मध्ये इन कर्ली ब्रॅकेट कोण कोण आलाय. इथे 3 आहे आणि इथे आहे 9. हा झाला इंटरसेक्शन सेट. याची डायग्राम वेन डायग्राम वेन डायग्राम आपण काढू. हा झाला सेट ए, हा झाला सेट बी. सेट ए अँड सेट बी कोण आले रिटर्न 3 and 9. हा झाला इंटरसेक्शन सेट. उरले कोण ए मध्ये 1 राईट करायचं राहिलंय 5, 7. इकडे कोण उरले फक्त 12. ही झाली वेन डायग्राम फॉर द इंटरसेक्शन सेट. एक्झाम्पल नंबर 2. एक्झाम्पल आपण कसं सॉल्व करू शकतो. A is intersect to B is equal to in curly bracket कोण कोण आले. इथे 3 आहे, इथे 3 आहे, अजून इथे 9 आहे, इथे 9 आहे. हे दोघे आलेले आहे म्हणजे कोण कोण आले बरे इथे 3 and 9. मग याचा अर्थ वेन डायग्राम 1, 2 हा सेट A, हा सेट B. याचा इंटरसेक्शन सेट आपण कसा राईट करू शकतोय. तर इथे मध्ये आलेले 3 and 9 पण ए चा कोण उरलाय 1, 5, 7, 11 आणि बी मधून 6 and 12. तर अशा पद्धतीने तुमच्या दोन्ही कन्सेप्ट खूप इझी आहे, क्लिअर झालेले आहे. एक युनियन सेट आणि इंटरसेक्शन सेट अशा ह्या दोन कन्सेप्ट होत्या. यानंतर आपण एक्सरसाइज 1.4 ज्या फॉर्म्युल्यावर डिपेंड आहे किंवा ज्या फॉर्म्युल्याला आपण व्हेरीफाय कशा पद्धतीने फॉर्म्युला व्हेरीफाय केला जातोय किंवा कशा पद्धतीने एखादं एक्झाम्पल आहे ते एक्झाम्पल प्रूव्ह केलं जातंय तर त्याचा आपण अभ्यास आता करणार आहे. टॉपिक खूप सिंपल आहे. एक्सरसाइज 1.4 फॉर द सेट अँड हाऊ टू क्लिअर ऑल दिस कन्सेप्ट. हिअर द एक्झाम्पल नंबर फर्स्ट व्हेरीफाय द रूल. Verify the rule. दिलेला रूल हा आपल्याला व्हेरीफाय करायचा. ए इज अ सेट ऑफ काय काय दिले ए मध्ये आपण बघू. एक्झाम्पल लिहू. ए इज अ सेट ऑफ 1, 2, 3, 4, 5 and 9 अँड बी इज अ सेट ऑफ बी इज अ सेट ऑफ 1, 2, 4, 1, 2, 4, 6 and 8. तर आपल्याला हे दोन सेट दिलेले आहेत. या दोघांना कशा पद्धतीने व्हेरीफाईड करायचे तर घाबरण्याची बिलकुल गरज नाही. व्हेरीफाईड करताना त्यांचा इंटरसेक्ट
इंटरसेक्शन सेट राइट करायचा आणि युनियन सेट राइट करायचा. आपण पहिल्यांदा त्यांचा इंटरसेक्ट युनियन सेट राइट करू. ए इज युनियन टू बी. बघा कसं आहे ए युनियन सेट तुम्हाला माहित आहे. लिहा इथे कोण कोण आले रिटर्न ते बघा. वन टू आणि फोर हे आलेले आहे डिजिट. ओके युनियन तयार करायचा. पहिला काय युनियन म्हणजे एकत्र तयार करणं. वन टू आता काय द्यायला लागतील. थ्री फोर फाय इकडे कोण आहेत. वन लिहिलेले टू पण लिहिलेले फोर पण लिहिलेले. आता कोण उरला. सिक्स त्यानंतर एट आणि इकडचे कोण उरले. नाईन. बघा वन राईट केला टू राईट केलेला आहे थ्री राईट केलेला आहे फोर फाय इकडचा घेतला मी सिक्स एट आणि पुन्हा इकडचं घेतलं नाही आणि बाकीचे आहेत ते त्याच्यामध्ये आलेले. मी दोघांनी मिळून एक सेट तयार झाला त्याला युनियन. आपण आता इंटरसेक्शन सेट आहे तो इंटरसेक्शन सेट इथे तयार करू. ए इज इंटरसेक्ट टू बी. मग कसा तयार करतात इंटरसेक्शन सेट. इंटरसेक्शन सेट म्हणजे कुठले एलिमेंट हे दोघांमध्ये आलेले आहेत. इथे वन इथे आहे टू आणि एक आलेले आहे. हे दोन पहिल्यांदा व्हेरीफाईड करताना एक युनियन सेट काढा त्यानंतर एक इंटरसेक्शन सेट काढा. आता नंबर ऑफ ए ए ए मध्ये किती नंबर आहेत एलिमेंट्स आहेत ते आपण मेजर करू. वन टू थ्री फोर फाय सिक्स किती आहेत बरं. सिक्स एलिमेंट आहेत. आता बी मध्ये नंबर ऑफ बी इज इक्वल टू बी मध्ये किती आहे. वन टू थ्री फोर फाय. ओके तर अशा पद्धतीने ते आपण जे आहेत ते लिहून घेतलेले आहे. मग आता आपण बघू सगळ्यांचे काढायचे. पहिला युनियन काढा त्यानंतर इंटरसेक्शन सेट काढला. नंबर ऑफ एलिमेंट फॉर ए ए मध्ये एकूण किती आहेत. वन टू थ्री फोर फाय सिक्स आणि बी मध्ये वन टू थ्री फोर फाय ते लिहिले. पण आता याच्यामध्ये नंबर ऑफ ए युनियन टू बी या दोघांमध्ये किती एलिमेंट आहेत. वन टू थ्री फोर फाय सिक्स सेवन एट एट आहे. नंबर ऑफ ए इंटरसेक्ट टू बी याच्यामध्ये किती आहेत. वन टू थ्री. पण तुम्हाला याच्यावरून काय दिसतंय तर तुम्हाला याच्यावरून क्लिअरली काय दिसतंय बघा. आता या दोघांची ऍडिशन आणि या दोघांच्या ऍडिशन म्हणजे सिक्स आणि फाय इलेव्हन आणि एट आणि थ्री इलेव्हन याचाच अर्थ नंबर ऑफ ए युनियन टू बी प्लस नंबर ऑफ A intersect to B is equal to या दोघांचे addition 11 आणि उरलेले या दोघांची पण addition 11 आहे. 6 आणि 5 11 8 आणि 3 11 म्हणजे number of A union to B plus number of A intersect to B is equal to उरलेले आता हे दोघे उरले number of A 11 plus number of B म्हणजे याची एलिमेंट आहेत त्यां ते एकूण आहेत 11 आणि या दोघांमध्ये एलिमेंट आहेत ते पण 11 आहे. मग आपण काय करू का एकाचीच कोणाचं तरी व्हॅल्यू काढू याला एकट्याला सोडतो. मग मी कोणाला ठेवलं एकट्याला. नंबर ऑफ ए युनियन टू बी इज इक्वल टू हा प्लस इकडे गेल्यावर काय होईल बरं मायनस होईल. म्हणजेच नंबर ऑफ ए प्लस नंबर ऑफ बी मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्ट टू बी हा खूप महत्त्वाचा फॉर्म्युला आहे. एक्सरसाइज 1.4 मध्ये वापरायचा तो आपण तयार केला आणि तो कसा आला आहे ते तुम्हाला माहिती. तुम्ही याच्यात कुठलेही एक्झाम्पल व्हेरीफायला घेऊ शकता किंवा एखाद्या वेळेला तुम्हाला हा रूल व्हेरीफाय करायला विचारतील प्रूव्ह दॅट करायला विचारतील तर खूप सिम्पल आहे. एक्झाम्पल दोन तीन वेळा पाहिले तर तुमच्या क्लिअरली लक्षात येईल अशा पद्धतीने हा रूल आहे तो इथे फॉलो झाला आहे. आपण आता नवीन पोर्शन नुसार एक्सरसाइज 1.4 मध्ये एक पहिला एक्झाम्पल आहे तो सॉल्व करायला घेऊ. इफ नंबर ऑफ ए इज इक्वल टू 15 अँड नंबर ऑफ ए युनियन टू बी इज इक्वल टू 29 एक्झाम्पल नंबर वन. नंबर ऑफ ए इंटरसेक्ट टू बी इज इक्वल टू 7 देन फाइंड नंबर ऑफ बी इज इक्वल टू 1. एक्सरसाइज 1.4 मधलं पहिलं एक्झाम्पल आपल्याला विचारलेलं आहे. हे एक्झाम्पल सॉल्व करत असताना पहिल्यांदा गिवन राईट करून घ्या.
म्हणजे मला काय काय दिलंय ते राईट करायचंय. मला त्याने दिले नंबर ऑफ ए हे दिले 50, त्यानंतर नंबर ऑफ ए युनियन टू बी ही दिली 29, त्यानंतर नंबर ऑफ ए इंटरसेक्ट टू बी हे दिले 7. मग मला त्याने दुसरं काय म्हटलंय, ते फाईव्ह नंबर ऑफ बी म्हणजे टू फाइंड हा दुसरा टप्पा येईल. टू फाइंड इज इक्वल टू नंबर ऑफ बी अँड बी इज इक्वल टू वाय. आणि मग शेवटी आपण हे एक्झाम्पल आहे ते सॉल्व्ह करायला घेऊ शकतो. गाईडामधली कुठलीही मेथड फॉलो करू नका, तुमची सेल्फ मेथड डेव्हलप करा आणि सगळे एक्झाम्पल आहेत ते आपण सॉल्व्ह करू शकतोय. वी नो दॅट, मला फॉर्म्युला माहित आहे. वी नो दॅट काय फॉर्म्युला आहे तो आपण लिहू. नंबर ऑफ ए युनियन टू बी इज इक्वल टू नंबर ऑफ ए प्लस नंबर ऑफ बी मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्ट टू बी. मग व्हॅल्यू पुटअप करा. ए युनियन टू बी किती व्हॅल्यू आले 29, नंबर ऑफ ए किती आले त्याच्या खाली लिहा 50, प्लस नंबर ऑफ बी आपल्याला फाइंड करायचे मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्ट टू बी 7. मग बघा हे प्लस 15 आणि हे मायनस 7 म्हणजे 15 मधून जर 7 गेले म्हणजे नंबर ऑफ बी राहतील. हे 15 मोठे आहे म्हणून साईन प्लस राहील आणि 15 मधून 7 जर गेले तर ते राहतील 8 आणि इथे राहील 29. आपल्याला नंबर ऑफ बी फाइंड करायचे म्हणून त्याला एकट्यालाच ठेवा. नंबर ऑफ एलिमेंट इन बी इज इक्वल टू हा 8 इकडे प्लस आहे, इकडे आले तर काय बरं मायनस होईल म्हणजे 29 मायनस 8 आपल्याला आन्सर मिळेल 21. देअरफोर नंबर इन एलिमेंट बी इज इक्वल टू 21 इज द फायनल आन्सर फॉर द एक्सरसाइज 1.4 एक्झाम्पल नंबर फर्स्ट. ओके, तर हे इतकं सिंपल आहे. 1, 2, 3, 4 चार घटक आहेत, त्याच्यामध्ये 3 घटक तुम्हाला दिले असतील आणि कुठलेही एक्झाम्पल आहे ते सॉल्व्ह करायला विचारतील. घाबरण्याची बिलकुल आवश्यकता नाही, तुम्ही सहज सिंपल याला सॉल्व्ह करू शकता. सो एक्झाम्पल नंबर सेकंड हे थोडं ओव्हर्ड एक्झाम्पल आहे आणि ते एक्झाम्पल पण खूप सोपं आहे, फक्त थोडं समजून घेण्याची आवश्यकता आहे. आपण एक्झाम्पल मी लिहितो, लिहिता लिहिता तुम्ही ते एक्झाम्पल आहे ते क्लिअर करा. इन अ हॉस्टेल देअर आर 125 स्टुडंट. इन अ हॉस्टेल देअर आर 125 स्टुडंट्स. हॉस्टेलमध्ये 125 स्टुडंट होते. आउट ऑफ विच 80 ड्रिंक टी. आउट ऑफ विच 80 ड्रिंक टी. 80 जण त्याच्यामध्ये चहा पितात. अँड 60 ड्रिंक कॉफी. ड्रिंक कॉफी. ओके, त्याच्यामध्ये 60 हे 60 आहे ते कॉफी पितात. पुढे बघू आपण. अँड 60 ड्रिंक कॉफी अँड ड्रिंक टी बोथ. कॉफी अँड ड्रिंक टी अँड ड्रिंक टी बोथ. ओके, इन हॉस्टेल देर आर 125 स्टुडंट, 125 स्टुडंट आहे. आउट ऑफ विच 80 ड्रिंक टी, त्याच्यामधले 80 काय ड्रिंक करतात टी. आणि 60 ड्रिंक कॉफी अँड ड्रिंक टी बोथ. फाइंड द नंबर ऑफ स्टुडंट हु डू नॉट ड्रिंक टी ऑर कॉफी. फाइंड द नंबर ऑफ स्टुडंट who do not drink tea or coffee. Who do not drink tea or coffee. ओके, हे एक्झाम्पल मी राईट केले, जो फक्त एक्झाम्पल हे गणित ऑब्झर्व्ह करून घ्या, एक्झाम्पल रेड करून घ्या एक मिनिट फक्त, लगेच आपण एक्झाम्पल सॉल्व्ह करायला सुरुवात करू.
ओके एंड 20 ड्रिंक टी और डे टी बोथ रेड टी ड्रिंक ड्रिंक टी और कॉफी बोथ आता आपण एग्जांपल सोडवायला सुरुवात करू सिंपल मेथड ने सॉल्व करू वॉलेटली तुम्ही स्क्रीनशॉट घेतला असेल सोल्यूशन इन हॉस्टेल देयर आर 125 स्टूडेंट ए गुड 125 स्टूडेंट म्हणजे तो युनियन सेट आहे देयरफॉर आपण काय करणार आहे लेट यू बी द सेट ऑफ स्टूडेंट इन हॉस्टेल लेट यू बी द सेट ऑफ स्टूडेंट्स इन हॉस्टेल यू म्हणजे हॉस्टेल मध्ये असणारा एकूण मुल त्यानंतर काही जण टी ड्रिंक करतात त्याला आपण अजून करू ए बी द ए म्हणजे काय ए बी द सेट ऑफ स्टूडेंट ड्रिंक टी सेट ऑफ स्टूडेंट्स ड्रिंक टी बी घेऊ आपण बी बी द अजून काय पितात ते कॉफी बी बी द सेट ऑफ स्टूडेंट ड्रिंक कॉफी म्हणजे यू मी काय घेतला यू बी द सेट ऑफ स्टूडेंट इन हॉस्टेल म्हणजे यू ची व्हॅल्यू किती 125 आउट ऑफ 80 ड्रिंक टी ए बी द सेट ऑफ स्टूडेंट ड्रिंक टी काहीच्या पितात त्याला आपण ए घेतला सेट बी बी द सेट ऑफ स्टूडेंट ड्रिंक कॉफी आणि उरलेले बघा 120 इथे आहेत 80 ड्रिंक टी करतात 60 कॉफी अँड 20 ड्रिंक टी और कॉफी दोघी म्हणजे हा ए मधला आणि हा बी ए आणि बी आणि दोघेही पितात ते एकूण किती 20 याला कुठला सेट म्हणतात इंटरसेक्शन सेट याचाच अर्थ आपल्याला कुठल्या कुठल्या व्हॅल्यू दिल्या देअरफॉर नंबर ऑफ यू यू म्हणजे युनियन यू म्हणजे युनियन सेट आहे मग नंबर ऑफ यू सगळ्यांनी मिळून किती येत बरं नंबर ऑफ यू टोटल किती येते 125 ए बी द सेट ऑफ स्टूडेंट ड्रिंक टी नंबर ऑफ ए ड्रिंक टी ड्रिंक करणारे किती आहेत 80 नंबर ऑफ बी म्हणजे कॉफी ड्रिंक करणारे किती आहेत आपल्याला किती मिळाले ड्रिंक कॉफी 60 आणि 20 ड्रिंक टी और कॉफी 20 मध्ये येते चहा पण पितात आणि कॉफी पण म्हणजे नंबर ऑफ ए इंटरसेक्ट टू बी आणि हे किती आहे बरं 20 सगळ्या व्हॅल्यू मिळालेल्या आहेत मग आता सगळ्या व्हॅल्यू मिळाल्या बरोबर तुम्हाला आता त्या व्हॅल्यू फॉर्म्युल्यामध्ये पुट अप करायच्या आहेत नाही इकडे बघा ए जे दो 20 आहे ते दोन्ही मिळतात म्हणून ते मध्ये म्हणून याला इंटरसेक्शन सेट म्हणतात मग आपण सगळ्या व्हॅल्यू मिळालेल्या आहेत टोटल स्टूडेंट होते 120 ए आपण ड्रिंक टी किती होते 80 ड्रिंक कॉफी किती होते 60 आणि एन नंबर ऑफ ए इंटरसेक्ट टू बी दोन्ही मिळतात ते किती होते 20 काय फॉर्म्युला होता नंबर ऑफ ए युनियन टू बी इज इक्वल टू नंबर ऑफ ए प्लस नंबर ऑफ बी मायनस नंबर ऑफ ए इंटरसेक्ट टू बी व्हॅल्यू पुट अप करा नंबर ऑफ ए किती आहे बरं 80 प्लस नंबर ऑफ बी किती आहे बरं 60 मायनस किती बरं ए इंटरसेक्ट टू बी 20 या दोघांमध्ये 80 आणि 60 140 होती मायनस 20 म्हणजे आता 140 मधून 20 जर आपण मायनस केले तर आपल्याला उरले किती ते काढायला लागतील किती उरले बघा बरं देअरफॉर नंबर ऑफ ए युनियन टू बी इज इक्वल टू 140 मधून 20 गेले 120 म्हणजे चहा पण आणि कॉफी पण पिणारे एकूण 125 मिळाले सॉरी 120 मिळाले हु डू नॉट ड्रिंक टी और कॉफी मग टी आणि कॉफी चहा आणि कॉफी न पिणारे किती एकूण स्टुडंट किती 125 आणि त्याच्यापैकी ए युनियन टू बी म्हणजे कॉफी पण आणि चहा पण पिणारे किती आले बरं 120 मिळाले एकूण 125 आहे आणि त्याच्यात चहा आणि कॉफी पिणारे 120 आहे तर त्यांनी काय विचारलंय हु डू नॉट ड्रिंक टी और कॉफी जे चहा पण पित नाही कॉफी पण पित नाही याचा अर्थ काय नंबर ऑफ स्टूडंट देअरफॉर आपल्याला आंसर काढायचे फायनल नंबर ऑफ स्टूडंट्स डू नॉट ड्रिंक टी और कॉफी
not drink tea or coffee is equal to total कितने होते हैं 125 चाह नहीं कॉफी पीना नहीं कितनी मिला लेते 125 मतलब 120 के लिए मिला लेते कितनी बरा 5 जो आंसर कितनी मिला बरा 5 स्टूडेंट्स आते थे तुम्ही कंप्लीट करे आंसर ले तो आशा पद्धति ने सिंपल होता एक और टोटल होना यो गेटला ए मुझे ड्रिंक टी बी मुझे ड्रिंक कॉफी आणि सगळे वैल्यू फॉर्म्युला टाकल्या आणि चहा आणि कॉफी पिणारे मिळाले 120 टोटल होते 125 मधून 120 गेले मिळाले एक मिनिट हे गणित ऑब्झर्व करून घ्या नाहीतर स्क्रीनशॉट घेऊन ठेवा लास्ट एक्झाम्पल या गणित एक्सरसाइज मधला आहे नवीन पोर्शन नुसार ते आपण पाहणार आहे ओके आता दुसऱ्या शेवटचं एक्झाम्पल या एक्सरसाइज मधले आपण पाहतोय जे नवीन पोर्शन नुसार तुम्हाला अभ्यासाला आहे आणि ते एक्झाम्पल आपण आता त्या एक्झाम्पलची प्रॅक्टिस करू कशा पद्धतीने ते एक्झाम्पल आहे त्याच्याशी रिलेटेड एक्झाम्पल्स आहेत त्या कशा सॉल्व करतात तर त्याने आपल्याला एक शेवटचं एक्झाम्पल दिले ऑब्झर्व द गिवन वेन डायग्राम अँड आन्सर द फॉलोइंग सेट्स and write the following sets okay observe diagram and write the sets okay khup soppa aahe tela apan thoda baghu rectangle mhanje काय indicate करते तुम्हाला मी आधी सांगितलं universal set indicate करतोय त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये दोन सेट्स दिलेले आहेत त्यांनी एक दोन हा सेट आहे तो आहे ए आणि याचं नाव आहे बी याच्यामध्ये एलिमेंट दिले एक्स वाय झेड एक्स वाय आणि झेड आणि याच्यामध्ये पी क्यू आर पी क्यू आर आणि दोघांनी मिळून एम आणि एन एम आणि एन दिले दोघांनी मिळून आणि इकडे दिलं एस आणि इकडे दिलं टी हे डायग्राम आहे आणि या डायग्रामशी रिलेटेड त्यांनी क्वेश्चन्स विचारलेले आहेत त्याचा आपण आन्सर लिहू पहिल्यांदा त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलाय ए सेट ओके मग याचा आन्सर ए मध्ये कोण कोण आहेत ते लिहायचे लिस्टिंग मेथड मध्ये सोल्यूशन ए चा सेट लिहायचा आपल्याला तर आपण बघा आता ए इज अ सेट ऑफ इंटरलीव ब्रॅकेट ए मध्ये कोण आहे एक्स वाय झेड इकडे कोण आहे दोघांनी एम आणि हे झालं आन्सर दुसरं त्याने विचारले आपल्याला दुसरा क्वेश्चन विचारलं फाइंड करायला बी सेट काढायला सांगितलंय बी सेट कसं काढतात बघू आपण सोल्यूशन कसं काढायचं बी सेट बरोबर आहे लिस्टिंग मेथड मध्ये बी इज अ सेट ऑफ कोण कोण आहे बी मध्ये पी क्यू आर एम आणि तर दोन्ही खूप सिंपल होते आता तिसरं सगळे कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर केलेले मी तिसरं त्यांनी विचारलंय ए युनियन टू बी किंवा त्याने विचारले यू सेट युनिव्हर्सल सेट लिहा ठीक आहे युनिव्हर्सल सेट आपण काढू पहिल्यांदा युनिव्हर्सल सेट म्हणजे सगळा यू हा रेक्टॅंगल आहे हा युनिव्हर्सल सेट रिप्रेझेंट करतोय मग त्याच्यामध्ये कुठले एलिमेंट्स आहेत ते सगळे आपल्याला राईट करायला लागतील U is a set of variable x, y, z, m, n, त्यानंतर p, q, r, s आणि t हा युनिव्हर्सल सेट म्हणजे याच्यामध्ये असणारे सगळेचे सगळे त्या रेक्टॅंगल मध्ये असणारे सगळे एलिमेंट तीन सोपे होते चौथा क्वेश्चन घेऊ आपण चौथा त्यात दिले a union to b union set विचारले a union to b आपण सोल्यूशन करतोय कशा पद्धतीने आपण फाइंड करू शकतोय ए युनियन टू बी मग ज्याच्या ए मध्ये पण आणि बी मध्ये मध्ये कोण आहे एक्स ए युनियन टू बी इज अ सेट ऑफ एक्स त्यानंतर वाय त्यानंतर झेड त्यानंतर एम त्याच्यानंतर एन इकडं पी त्यानंतर क्यू त्यानंतर आर ओके एम आणि एन लिहिलेले ते पुढे लिहिण्याची गरज नाही तर अशा पद्धतीने हे आन्सर झालं ए युनियन टू बी म्हणजे ए आणि बी सेट मध्ये असणारे
ए मध्ये होता x x लिहिलं y y लिहिलं z z राइट केलं m राइट केलेला आहे n राइट केलेला आहे p q r पुढा m आली आहे लिहिण्याची आवश्यकता नाही पाचवा क्वेश्चन नंबर 5 त्यांनी विचारलेले आपल्याला थोडा वेगळा आहे a डॅश कॉम्प्लिमेंट ऑफसेट ओके भाई हे आपण कसं काढायचं a डॅश a dash is equal to is a set of complement of set कसं फाइंड करतोय आपण तुम्हाला माहित होतं a dash म्हणजे युनिवर्सल सेट आणि हा a म्हणजे युनिवर्सल सेट म्हणजे सगळे ते सोडून a मध्ये आलेले सोडून बाकीचे सगळे लिहायचे ते आंसर आपलं a dash आहे त्याच्याशी रिलेटेड आहे युनिवर्सल सेट मध्ये x आहे a सोडून लिहायचे x लिहायचे नाही y पण नाही लिहू शकत z पण नाही m पण नाही किंवा इथेच बघा डायरेक्ट डायग्राम मध्ये बघा x राईट करू a मध्ये a मध्ये आलेले ते a डॅश म्हणजे a मध्ये आलेले सोडून x नाही y नाही z नाही m नाही त्यानंतर एक हे नाही आता काय लिहिले काय उरला p त्यानंतर q त्यानंतर r त्यानंतर s आणि त्यानंतर t म्हणजे या पूर्ण डायग्राम मध्ये a डॅश कॉम्प्लिमेंट जर फाइंड करायचा असेल तर a मध्ये लिहिलेले एलिमेंट सोडून बाकीचे सगळे लिहायचे आपण x y z एलिमेंट लिहिला होता a मध्ये ते सोडून बाकीचे लिहिले p लिहिला q लिहिला r लिहिला आणि s आणि t त्यानंतर 6 तो आहे b डॅश मग b डॅश म्हणजे काय तर तुम्हाला माहित आहे b डॅश म्हणजे काय तर b मध्ये आलेले एलिमेंट सोडून सगळे लिहायचे मग b मध्ये p a q a म्हणजे b डॅश इज इक्वल टू इज अ सेट ऑफ p a लिहू शकत नाही q r m n हे सोडून कोण उरलं x कोण उरलं b मध्ये y ने त्यानंतर z त्यानंतर s आणि त्यानंतर t हे झाले त्याचे एलिमेंट b डॅश कॉम्प्लिमेंट आणि लास्ट आपल्याला लिहायचे a युनियन टू b डॅश सरळ a युनियन टू ब्रॅकेट n डॅश ओके हे कसं सोडू शकतोय आपण म्हणजेच ए आणि बी मध्ये आलेले सोडून सगळे लिहायचे युनियन मध्ये मग बघू आपण कुठले कुठले आलेत कसं सोडवायचं ए युनियन टू बी डॅश इज इक्वल टू इन कर्ली ब्रॅकेट ए युनियन बी ए आणि बी मध्ये असलेले सगळे सोडून हे ए मध्ये आणि बी मध्ये ते सोडून बाकी कोण उरला फक्त एस आणि टी अशा पद्धतीने तुम्हाला 7 प्रश्न येते कुठले डायग्राम देतील अंक देतील तर तुम्हाला या पद्धतीने सगळे सोडवायचे आहे याचा बेसिक आपला आधी झालेला आहे याच एक्सरसाइज बरोबर आपले हे प्रकरण